ठिकाणी उभी आहे ते ठिकाण आहे सावंतवाडीतली चिताराळी. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, जी चिताराळी खरं तर लाकडी खेळण्यांसाठी प्रसिद्ध आहे ते हे ठिकाण. आणि अगदी त्याच्या समोरच हा आहे ओंकार फोटो स्टुडिओ. सावंतवाडीतला अतिशय जुना असा हा फोटो स्टुडिओ आहे. आधुनिक तंत्रज्ञान बदलत गेलं, बरेचसे बदल झाले, मात्र काळानुसार हा स्टुडिओ देखील बदलत गेला. मात्र जुन्या आठवणी या तशाच आहेत. तर चला बघूया सगळ्यात जुन्या फोटो स्टुडिओची कहाणी. या आपल्या आयुष्यात मनाच्या कोपऱ्यात जपून ठेवावे असे प्रसंग घडतच असतात. ते प्रसंग काही आपण पुन्हा जगू शकत नाही किंवा त्या काळात आपण पुन्हा जाऊ शकत नाही. मात्र या असंख्य आठवणी आपण साठवू शकतो आणि ते काम करतात अर्थातच फोटो. आणि हे सगळ्या क्षण बारीक सारीक टिपतात ते फोटोग्राफर. जागतिक फोटो दिनाच्या निमित्तानं आपण आलो आहोत तो ओंकार फोटो स्टुडिओ आणि त्याचे संस्थापक, त्याचे मालक भूपेंद्र सावंत आपल्यासोबत आहेत. तर त्यांच्याकडून जाणून घेऊया या फोटो स्टुडिओची काय स्टोरी आहे, कसा घडला हा फोटो स्टुडिओ. काका, तुमचं स्वागत कोकण सात लाईव्हच्या खास कार्यक्रमात. पहिला प्रश्न तो म्हणजे कसा हा फोटो स्टुडिओ सुरू झाला, कधी काळी याची स्थापना झालेली? 1984 सालीमध्ये मी स्थापना याची केली. 19 मार्चला मी केली स्थापना. आणि त्याच्यानंतर मग सुरू झालं, सुरू आहे सगळं, सुरू मी करतो. पण 1984चा काळ नेमका कसा होता, त्यावेळीची फोटोग्राफी नेमकी कशी? त्यावेळेचा काळ केला सगळ्या स्टुडिओवाल्यांना मस्तच होतं एकदम. म्हणजे सगळ्या स्टुडिओला ऑर्डर भरपूर मिळायचा, स्टुडिओचं काम खूप खूप मिळायचं. पण आता डिजिटल आल्यामुळे आता सगळे स्टुडिओवाले काम कमी आलं. मग जवळजवळ 95% काम कमी आलं सगळ्या स्टुडिओवाल्यांचं डिजिटलमुळे. हो. आणि त्यावेळी कोणाला येत नव्हतं नाही, फक्त रोड डेव्हलप, फोटो म्हणून आणल्यानंतर रोड डेव्हलप करायचा, रोड प्रिंटिंग करायचं सगळं. ते आता कोणाला ते गेल्यामुळे आता केलं. आता काय झटकीपट सगळं झालं नाही. आता मोबाईलनं काढल्यानं लगेच तुम्हाला फोटो येऊ शकतो. आता नाही, त्यावेळी नव्हतं. आता बरोबर ते आपण बोलणारच आहोत. पण जेव्हा आपण बघतो की जुने फोटो त्यांची ते ब्लॅक अँड व्हाईट असायचे, त्यावेळीची खरं तर तुमची सुरुवात असेल कदाचित. मग ते ब्लॅक अँड व्हाईट फोटोची काय स्टोरी असायची, ते कसे असायचे, ते कसे काढले जायचे फोटो? ते पहिले ब्लॅक अँड फोटो ह्या 120 कॅमेऱ्यामध्ये काढले जायचे. ह्या कॅमेऱ्यामध्ये आणि ते फक्त 12 फोटो यायचे. आणि ह्याच्यात एक म्हणजे आता एक समजा गिरा येऊन गेला एक फोटो, दुसरं येऊन गेला 2 फोटो, 12चा रोलच यायचा तो. आणि ते 12 फक्त फोटो यायचे आणि ह्याचा रोल बसवायचा असायचा. म्हणजे इकडनं असे निगेटिव्ह आणि त्या साईडनं त्याला एक कवर असायचं लाल असं. ते लहान मुलं आमच्याकडे घेऊन जायचे आणि बंदूक म्हणून खेळायची. समजलं ना, अशी बंदूक म्हणून खेळायची. आणि ते काय करायचे, मग ते काय असं एखाद्याकडलं मारामारी करणं काय करायचं. पण ते कागद तो. आणि आम्ही काय करायचो त्यावेळी, निगेटिव्ह डेव्हलप करताना तो निगेटिव्ह काढून हातात काढून डार्करूममध्ये निगेटिव्ह काढून घ्यायचो आणि हे कागद फेकून द्यायचं. मग ती मुलं आली की नाही तर आम्हाला द्यावं सांगायचं आणि मग त्यांना द्यायचो आम्ही. तर मग ती खेळायची मुलं. हा इकडनं असं एक सांगतो तुम्हाला. हा आहे ना, इथे रोल बसवायचा, इथे रोल बसवायचा. इकडनं असा घेऊन तो इथे परत एक गाडी होती, ती गाडीत बसवायचा. आणि तो एक हा आहे ना, असा फेरा घ्यायचा ह्याला असा गोल फिरवायचं. गोल फिरून घेतलं की मग ते करून हे पॅक करायचं असं. मग हे लावायचं ह्या आवडलं की नाही की मग घट्ट व्हायचं असं. आणि मग हा कॅमेरा इथे स्टँडला लावून आम्ही फोटो काढत होतो. किंवा आउटरला गेलो तर मग गळ्यात घालून जात होतो. आता हा कॅमेरा तुम्ही किती सालचा म्हटलात? 1900 जेव्हा तुम्ही सुरू केलेला त्यावेळेचा पहिला कॅमेरा तुमचा? 80 सालाला कॅमेरा माझा आहे. 80 सालाला हा कॅमेरा माझा आहे. तेव्हापासून वापरतो मी. नंतर आता मग काय हळूहळू बदलत गेलं आणि मग 35 कॅमेरे आले असे आले. मग ते आम्ही वापरायला सुरुवात केली. पण नंतर कालांतराने काय ते 120 निगेटिव्ह बंद झालं पूर्णपणे. आणि हे आलं, मग ह्याला आम्ही ते हेरो वापरायचो. ह्याच्यातले ब्लॅक अँड व्हाईट मिळायचे, समजलं ना. मग हिरो वापरायचो आम्ही ह्याला. ते दाखवतो तुम्हाला मी. आता
असं बसवायचं, हे असं इकडे हा रोल घालायचं. त्यामध्ये इन्सर्ट करायचा. हो, इकडे असं घालायचं, हा हम्म. असा बसवायचं, हम्म. असं घालायचं आणि इकडनं केलं त्याला कट असायचं असं हा बरोबर. असं, हम्म. ते इकडे बसवायचं इकडे. हम्म. आणि मग एक गाडी अशी असं करायचं, ही गाडी फिरली आता बघा, हा बरोबर. हो, गाडी इथे फिरली ना? दिसलं हा. फिरताना. हे बघा दाखवूया, हम्म. अशी गाडी फिरली बघा. हा. मग तो हा रोल आहे ना, तो कम्प्लीटपणे असा फिरायचा. मग हम्म. हा ही फिल्म टाईट झाली की नशी की मग असा बंद करायचा, हम्म. संपूर्ण पॅक करून टाकायचा. हम्म. तो पॅक केला की नसा हम्म. की मग आपल्याला एक 2-3 आपण घ्यायचे हम्म. की समजायचं आम्हाला आता सुरू झाला. आणि इकडे नंबर यायचे, इकडे 1, 2 म्हणजे 36पर्यंत, 36 40पर्यंत फोटो यायचे. कमी बरोबर परफेक्ट जर निगेटिव्ह भरली ना, हम्म. रोल भरला तर बरोबर त्याचे 40 फोटो आम्हाला यायचे त्यावेळी, किंवा 38-39 नक्कीच यायचे. हम्म. असं होतं. आणि काढताना पण असं होतं की स्वतः रोल संपला की मग इकडे टाईट व्हायचा, तो हम्म. घट्ट व्हायचा. घट्ट झाल्यानंतर आम्ही काय करायचो, समजायचं रोल संपला, संपलाय. हा. जास्त इकडे ताकद करायची नव्हती, तुटणार. बरोबर. मग हे काय करायचं, इकडं हा बटन आहे ना, हा दाबायचा, हा. हा दाबायचा आणि हे फिरवायचं असं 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 हम्म. असं बरोबर. फिरलं की ती तो इकडनं फिल्म केलं सगळी इकडे यायची, हा. की ती ह्या कॅसेटमध्ये यायची, बरोबर. इथे. ह्या कॅसेटमध्ये यायची अशी, बरोबर. हा कॅसेटमध्ये यायची संपूर्ण अशी. ही फिल्म केल्या संपूर्ण ह्या कॅसेटमध्ये अशी यायची. हम्म. मग समजा आता असेल की ना, असं समजाच्या स्टुडिओचे फोटो काढून ठेवलेले असतील हम्म. तर आम्ही काय करू, ह्याच्यावर एक खुणा करून ठेवू. हम्म. म्हणजे स्टुडिओचे फोटो आहेत बा ह्याच्यात, आणि ह्याचे असले लग्नाचे असले तर मग आम्ही बेळगावला ज्यावेळी धुवायला पाठवू ना, त्यावेळी आम्ही ह्याच्यावर एक त्यांनी हे दिला होता, कागद दिला होता. हम्म. त्याच्यावर लिहायचो की ह्याचे पासपोर्ट साईज किती आहे, जॉईंट फोटो किती आहे, सगळे आम्ही ह्याच्यावर लिहायचो बरोबर. त्या रोलवर. आणि बाकीच्या नंतर जे रोल असायचे हम्म. ते आमचे कसे असायचे, तर मग ते प्रत्येक एक 4x6 आम्ही आणायचो लग्नाच्या, हा. हा. असं होतं हम्म. हे. बरोबर. हां. तर कॅमेऱ्यांबद्दल आपण अजून माहिती घेणारच आहोत तुमच्याकडून. पण ज्यावेळी तुम्ही पहिल्यांदा सुरू केलेला त्यावेळी म्हणजे तुमचा पहिला फोटो कुठला होता? तुम्हाला ते आठवतं आहे का, की तुम्ही पहिला कॅमेऱ्यातून फोटो काढला असं? पहिला म्हणजे ज्यावेळी मी स्टुडिओ सुरू केला की नाही, हम्म. तर अखेरीतली ती मुलगा आणि मुलगी होती, त्यांचा हां. फोटो मी ब्लॅक अँड व्हाईट होती. पहिला ते म्हणजे दोघांचं प्रेम होतं. हां. त्यावेळी पहिला फोटो मी इकडे त्यांचा काढलेला ह्या कॅमेऱ्यावरती. हां. हां. समजलं. ते अजूनही सांगतात मला, भेटतात, हां. अजून फोटो असा म्हणून सांगतात. हम्म. हम्म. समजलं. तो कुठल्या कॅमेऱ्यावर होता? ह्या कॅमेऱ्यावर होता. हां. तुम्ही आता म्हटले की बेळगावला धुवायला पाठवावे लागायचे ते सगळे फोटो. मग ते कसं असायचं आणि ते किती काळानंतर तुमच्याकडे ते सगळे फोटो यायचे? लगेच दुसऱ्या दिवशी त्यांचा हां. माणूस यायचा, कलेक्ट करून घेऊन जायचा, दुसऱ्या आणून द्यायचं. हम्म. हो. पण त्यावेळी तुमच्यासोबत आणखीन असे किती फोटो स्टुडिओ ते जुने? हां. मी होतो, भारतवाले होते, राजश्रीवाला, झारापकर, हां. गणेशवाला सगळे होते. हम्म. हे जुने पण जुने हां. जुने सगळे होते. आणि काही लोक ते ह्या कॅमेऱ्यावर फोटो काढायचे ना, हम्म. ह्या कॅमेऱ्यावरती ॲमेचर हां. लागेल, ते पण आमच्याकडे आणून द्यायचे. मग ते पण आम्ही पाठवायचो हम्म. धुवायला. मग हां. हां. जेव्हा तुम्ही फोटो काढायला सुरुवात केलेली तर त्यावेळी कसे कुठून लोक तुमच्याकडे यायचे? सगळीकडनं लोक यायचे. तर ह्या तरी संपूर्ण सावंतवाडी तालुक्यातले की नाही पूर्ण यायचे. हां. सावंतवाडी तालुक्यातले पूर्ण यायचे. हम्म. त्याशिवाय इकडे तुमच्या कलमी, शिरसंगी सगळ्या त्या साईडचे लोक, सांगेली बिंगे सगळे त्या साईडचे लोक यायचे. हम्म. किंवा इकडनं तुमच्या आखेरी पुढेपर्यंत यायचे, तिकडे नेमळा, वेंगुर्ला सगळ्या साईड लोक आमच्याकडे यायचे. हम्म. माणगावचे लोक यायचे, माणगावच्या स्टुडिओ नव्हते, बरोबर. ते माणगावचे लोक यायचे. इकडनं तावडा साईडचे लोक यायचे आमच्याकडे, हम्म. सगळे आमचे लोक यायचे. मग सगळ्या म्हणजे ओळख असलं पण ते जायचे, पण सगळ्यांकडे यायचं. आता कसं प्रत्येक ठिकाणी डिजिटल झालं आणि बारीक प्रिंटिंग कॉम्प्युटरपासून ते प्रत्येकाने सुरू केलेलं आहे. हम्म. असं तुम्ही या क्षेत्राकडे कसे वळाला? म्हणजे तुम्हाला फोटोग्राफीची आवड कशी निर्माण झाली? मग माझ्या मनात आलं काय ते फोटोग्राफी शिकूया म्हणून. मी झारापकर फोटो स्टुडिओ, ते झारापकर, शरद झारापकर म्हणून होते, त्या वारले आता, तर त्यांच्याकडे मी शिकलो. हां. ते तुमचे गुरु हां, थोडक्यात, ते आमचे फोटोग्राफी. गुरु, त्यांच्याकडे मी शिकलो. हम्म. नंतर मी हे हळूहळू नंतर मी इकडे सुरू केलं. तुमचं सुरू केलं. हम्म. पण त्यावेळी नेमकं शिकण्यासाठी काय करावं लागायचं? म्हणजे तो काय फार असा वेगळाच असायचा, म्हणजे साधनं कमी होती. बरं, आता कॅमेरे काही सगळ्यांकडेच होते अशातलाही भाग नाही. मग त्यावेळी काय कसरत करावी लागायची शिकण्यासाठी सुद्धा? ते ज्यावेळी जायचे फोटो काढायला ना, हां. त्यावेळी आम्ही त्यांच्याबरोबर जायचो. हां. ते काय करतात, कसं करतात ते आम्हाला सांगायचं, असं कर असं कर. किंवा ते कधी आमच्या हातात कॅमेरा जायचे बरोबर. आणि फोटो आम्ही काढायचो. हम्म. मग आणि ते सांगायचं आम्हाला काय, तर इकडे बॉय हा कॅमेरा, तर 120 नाही, 35 नाही, हा 120.
मग ह्या इकडे ह्याला सावळीत फोटो आहे तर मग हा इकडे ॲपॅरचे बदल एक लाव ते लाव असं करून पण ते आम्ही शिकलो नंतर मग असं करून. पण आता तुम्ही ह्या 2 कॅमेऱ्यांबद्दल सांगितलं, ह्याबद्दल सांगितलं, हा थोडासा वेगळा वाटतोय नाही, किंवा हा आहे ना, ही फ्लॅश आहे, हा. कॅमेराची फ्लॅश ओके ओके ही ओके. इकडे लावायची आणि ह्याला इकडे कॉड होती अशी इकडे लावायची, इकडनं एक कॉड होती इकडे लावायची ती हा. लावून की नाही हा पॉईंट आहे ना, हा पॉईंट आहे ना त्याला लावायचा. हा. दाखवतो मला थोडक्यात. हे बघा, हा पॉईंट आहे ना, हा पॉईंट अच्छा, हा. तो इथे लावायचा, हा बारका. आणि हे झालं की मग हा आहे ना, हे बघा हा बटन आहे, हा ज्यावेळी फोटो काढणार त्यावेळी हा बटन चालू करायचा. आणि इकडे की नाही बॅटरी असायची एक मोठी ती डिस्ट्रीब्युटर भरलेली व्हाईट बॅटरी आहे 3 सेलची मोठी, तिकडे बसवायची लागत असेल, समज तिकडे बसवायची लागत असेल. आणि मग हे सगळं वजन की नाही असं इकडे लावायचं, इकडे असं काकेला लावायचं असं, समजलं. हे असं म्हणजे दोरी आणि ती अशी लावायची इकडे म्हणजे एवढं सगळं ओझं घेऊन तुम्हाला तो फोटो काढावा लागायचा. हे आहे ना इकडे असं लावायचं, ही फ्लॅश अशी, आणि हे सगळं असं करून तो मग फोकस हे असंच पकडावं लागायचं. आणि असं करून तो फोटो मग क्लिअर झाला त्यांचा की मग फोटो काढावा. बरं, या फोटो म्हणजे याबद्दल आपण जाणून घेतलं. मग हा कॅमेरा काय आहे आणि तिथे पण एक वेगळा कॅमेरा दिसतोय, तर त्या दोघांविषयी काय सांगा? तो डिजिटल कॅमेरा आहे, पहिला आला की नाही तो त्यावेळी ते मोनॅक म्हणून आलं, मोनॅक म्हणून मशीन त्याचं आहे ते, समजलं ना. आणि हे नंतर हा निगेटिव्हचा आहे, ही फ्लॅश पण ह्याची आहे, ह्या कॅमेऱ्याची ती मॅटिस म्हणून फ्लॅश आहे. त्याची किंमत मी आणली त्यावेळी 10,000 रुपये होती. जवळ नाही म्हटलं ते 25 वर्ष आली, 25-30 वर्ष आलेला. बरं, ह्या फ्लॅश बद्दल तर आपण माहिती घेतली, पण हे इथे काही बल्ब पण दिसतात आणि याचा आकार फार मोठा आहे. तर हे किती सालातले सगळे बल्ब? ते जो 80 सालातले ग्लोब आहेत सगळे, समोर लावायचं. 4 फ्लड लावले, ते खाली ठेवलाय ना फ्लड, तो असा वर लावलेले आणि 2 स्टँड होते इथे. 2 स्टँडांना 2 असे फोकस होते आणि त्यातले व्हाईट ग्लोब आहेत ना, दुधी कसे ते लावायचं असे. आणि मग त्याने काय व्हायचं, प्रकाश पडायचा. मग त्यात आता कसं होतं, हा की ते हॉटशू बसवला आहे ना, हा क्लिक केला की तुमची ॲटोमॅटिक हे होतं. आता तसं नव्हतं, त्यावेळी ते सगळं त्याच्यावर सगळं अवलंबून बटनावरच, आणि त्या लाईटीवर फोटो यायचा तो. ते आता जे आपण बल्ब बघतोय तिकडचे ते अजूनही चालू आहेत, तुम्ही वापरता? 3ही ग्रुप चालू आहेत, 4ही ग्रुप चालू आहेत आणि खालचाही ग्रुप चालू आहे तो. त्यावेळी 80 सालातले ग्रुप ते मी मुंबईहून आणले होते, ते इथे मिळत नव्हते, त्या मुंबईहून आणले होते मी ते सगळे ग्रुप. हे खाली पण आहे. आता स्टुडिओ म्हटल्यानंतर विशेष काळजी घ्यावी लागते, ती म्हणजे लाईटची असेल, फोकसिंगची असेल, आणि बॅकग्राऊंड सुद्धा महत्त्वाचा ठरतो. तर तुम्ही मगाशी बोलताना काही खास टिप्स सांगितलेले, म्हणजे त्यावेळीचे बॅकग्राऊंड कसे महत्त्वाचे ठरत होते आणि आता कसा चेंज होतो, याविषयी काय सांगाल? आता पहिल्यांदा जे होते की ना, हा कॅमेरा होता ना, त्यावेळी ग्रे बॅकग्राऊंड, ग्रे बॅकग्राऊंड, तिथं कुठचीही बॅकग्राऊंड. जेव्हा तुम्ही पहिला स्टुडिओ सुरू केलेला तेव्हापासूनची बॅकग्राऊंड आहे का? बॅकग्राऊंड आहे, पण तेव्हापासून जे आहे ते आता पण कळलं. आता डिजिटलमुळे की नाही, आता काही लोक सांगतात मला निळा पडदा लावून काढा, लाल पडदा लावून काढा. मिलिटरीचा आम्ही फोटो काढला ना की त्यांना लाल पडदा पाहिजे. आणि काही मग आता मुली वगैरे आले ना की मग ते असे फोटो ते स्टार्ट असे लावून काढावे लागते बघा. असे हे पडदे आहेत ना, असे लावून काढावे लागतात वेगवेगळे. मग ह्याच्यामुळे एक चांगला लाईकनेस फोटो येतो चांगल्यापैकी ब्लॅकमुळे. आणि ह्याच्यापेक्षा इफेक्ट पडतो, पण ग्रे मध्ये काय इफेक्ट पडतो आणि वेगवेगळे जे कलर तुम्ही आता उल्लेख केलाय त्यामध्ये काही फरक असतो का? कलरचा पण परिणाम होतो. आणि जर व्हाईट शेड असेल ना तर ह्याला मस्तच चांगला फोटो आहे त्याच्यावरती. बरोबर. आता आपण मगाशी तुम्ही सांगत होतात की हे रोल पहिल्यांदा असायचे, मग ते रोलच्या असंख्य आठवणी असतात त्यावेळी, अगदी त्यानंतर आपण ते जपून पण ठेवतो ते रोल सगळे. बरोबर. मग त्याविषयी काय सांगाल अजून? आता आहे ना, हा कलर रोल आहे, दुसरा ह्याच्यातला होता, पण तो ब्लॅक अँड 35चा ब्लॅक अँड रोल यायचा. आणि ह्या कॅमेराचा आहे ना, तो 120 यायचा. आणि बॉक्स कॅमेरा मी वापरला नाही, फक्त बॉक्स कॅमेरा होती की नाही ती निगेटिव्ह मोठी होती, म्हणजे नाही म्हटली की नाही तरी तुम्हाला असं 1 फूट
1 फूट किंवा साधी एवढीशी सगळ्या त्या टाईपच्या निगेटिव्ह मिळायच्या ते घालायचं, असं बुरका घालायचा आणि त्याला असं पुढे एक लेन्स होतं, हे कसं लेन्स आहे तसं लेन्स होतं, त्याने फोकस क्लिअर करायचे आणि ते काढायचं. पण ते काढू का तर म्हणजे तो बॉक्स हे घालून बुरका घालूनच की नाही ते सगळं काढून ते एका ह्याच्यात ठेवावं लागेल. ते पेटी होती, पेटी घालून ठेवावं लागेल आणि मग घरी आल्यानंतर डार्क रूममध्ये जाऊन ती डेव्हलप करावी लागत आहे. आणि मग ते पण ते फोटो की नाही काही ते बघितलं ना अजून असणार सगळ्यांकडे, पण टिकलेले आहेत, अजून टिकले आहेत. पण आताची फोटोग्राफ मी सांगू शकत नाही का किती राहील ते. आता आमच्याकडे कोणी फोटो केल्यानंतर आम्ही त्यांना सांगतो काही तर तुम्ही आता हे लॅमिन करून घ्या, मग ते मग टिकतील. पण त्या कॅमेऱ्यांचं किंवा त्या रोलचं असं काय वैशिष्ट्य होते जेणेकरून ते टिकायचे, म्हणजे वर्षानुवर्ष झाली तरी ते तसेच्या तसेच राहायचे? अजून तुम्ही बघितलं ना कोणाकोणाच्या घरात किंवा आधी मंगल कार्यालयामध्ये म्हणा किंवा जुने राजवाड्या वगैरे आहेत, नाही ते जाऊन जर तुम्ही फोटो बघितले ना तर तुम्हाला कळेल की त्या ठिकाणी जे फोटो आहेत हे चांगल्या प्रकारे टिकलेले, अजून टिकले आहेत. मोठे मोठे फोटो बघा, ग्रुपचे म्हणा, सिंगल म्हणा, सगळे टिकलेले अजून आहेत. आणि हे आता काय आताचे नाही पण तेव्हाचे पण होते ना ते टिकायचे. आम्ही ज्यावेळी डेव्हलप प्रिंटिंग करायचो ना त्यावेळी ते फोटो केमिकलमधनं काढल्यानंतर हायपो होता, हायपो म्हणून साखरेचे खडे यायचे असे बारीक बारीक, ते आम्ही घालायचो आणि ते काय करतो त्यात फोटो एक 10 मिनिटात ठेवल्यानंतर बाहेर काढायचो. बाहेर काढल्यानंतर तो फोटो आम्ही पाण्यात घालून ठेवायचो. पाण्यात 2 तास धुवायचा आणि ठेवून द्यायचा, परत पाणी घालून ठेवायचं आणि त्याला ते केमिकल होतं ते घालून ठेवायचो. मग ते घट्टपणा यायचा असं त्या फोटोला. असं आम्ही 7-8 तास करायचो. 7-8 तास केलं कसं व्हायचं, मग ते क्लिअर व्हायचं, एकदम क्लिअर, म्हणजे एकदम तुम्हाला म्हणजे फोटो कधी खराब होणार नाही. म्हणून ते फोटो आजपर्यंत काही टिकलेत ना ते टिकलेले आहेत खूप जणांचे. आणि त्यावेळी पेपर होता ना ब्लॅक अँड व्हाईट, तो वेगळाच होता, चांगलाच होता, आतासारखा नव्हता. असं की नाही चकचकायचा असा प्रिंट केल्यानंतर गेला असं शायनिंग द्यायचं, शायनिंग मॅटच पेपर पण शायनिंग यायचं. आता नाही, आता तुम्हाला ग्लॉसी पाहिजे चककतो, मॅट पाहिजे नाही चकचकत. पण आम्ही शक्यतो सगळ्यांना सांगतो मॅट घ्या, ग्लॉसी घेऊ नका, कारण आमच्याकडे पाऊस खूप पडतो, डाग पडतात आणि नंतर फोटो खराब होतात. आता फोटो काढताना त्यावेळी नेमकी अशी काय काळजी घ्यावी लागायची विशेष अशी, कारण आत्ताची टेक्नॉलॉजी बरीच पुढे पुढारलेली आहे, पण त्यावेळी बऱ्याच गोष्टींना वेगळा सामना करावा लागायचा. त्यावेळीची फोटोग्राफीसाठी काय आव्हानं होती? ते आम्ही ज्यावेळी कस्टमर फोटो काढायला आला ना की तो बसला की आम्ही ते लाईट होते 2 ते दुधी ग्लोब आहे ना, ते आम्ही काय करायचो, ते 2 स्टँड होते इकडे आणि वरती एकच लावायचं 5 फूट फुटाला, पण ते आम्ही लाईट की नाही ॲडजस्ट करायचो पाठीपुढे. नाही तर मग काय व्हायचं, इकडे की नाही गाड्याखाली की नाही शाडो यायची, शाडो असं काळं असायचं, असं संपूर्ण काळं यायचं. ते मग ते लाईटीवर ते ॲडजस्ट करून ते शक्यतो घालवायचो. आणि बाकीच्या नंतर आम्ही निगेटिव्ह तो रंग यायचा फिजी कलरचा, तो लावून की नाही शाडो काढायचो, इकडे साईडला डाग वगैरे आला तो काढायचो त्यावेळी. आणि ती निगेटिव्ह होती ती आम्ही पेन्सिल टच वगैरे करून ते मग प्रिंट करायचो. पण आता कसं पेपर तुम्ही कुठे घेऊन फिरला तसं चालतं, पण त्यावेळी पेपरला जरा लाईट लागली, पेपर तुमचा ज्यावेळी केमिकल मधले घातला काळा किट्ट व्हायचा, म्हणजे तो फोटो वाया जायचा. फोटोच नाही, पेपरच टाकून द्यायचा पिवळा, लगेच तुम्ही घातलं केमिकलमध्ये काळा किट्ट आहे ना समजा लाईट लागली पेपरला, असं म्हणजे त्याचा पण बराच इफेक्ट होत होता. लाईट बाहेर घेऊन गेलो ना एवढ्या जरा लागलं तर खराब व्हायचं. ते 2-3 काळ्या पिशवीतनं पेपर यायचा बॉक्स, हिंदू म्हणा, आत्फा म्हणा, जे पेपर यायचे ना ते बॉक्सच पॅकच यायचा तो. आणि 2-3 त्याला काळ्या एकदम म्हणजे जाड पिशवी असायच्या. आहे पिशवी माझ्याकडे ती, काय दाखवून तुम्हाला. आणि काका एक प्रश्न होता तो म्हणजे आता वेडिंग आपण बघतो तर वेडिंग शूट केलं जातं. आता तर बराच ट्रेंड आलाय तो म्हणजे प्री वेडिंगचा असेल किंवा पोस्ट वेडिंगचा असेल, आणि लग्नातलं साखरपुड्याचे शूट हे वेगळेच असतात. तर ते कसं, म्हणजे आता त्यावेळेचा जो तुमचा लग्न सोहळा असायचा तर त्यातले फोटो काढले जायचे, तर तुम्हाला काय कसरती कराव्या लागायच्या? कारण तेव्हा कशी लोक कॅमेऱ्याच्या समोर फोकस करणारी नव्हती किंवा थोडीशी लाजाळू होती, कॅमेऱ्याला फोकस ते पटकन होत नव्हती, तर त्यावेळी तुम्हाला त्यांना कसं समजावं लागायचं? काय आहे त्या आठवणी? पण पहिल्यांदा ज्यावेळी आम्ही फोटो काढायचो ना ह्या कॅमेऱ्यावरती, तर लग्नाला समजा गेलो ना की 2 किंवा 5-6 फोटोज काढून आम्ही घरी यायचो. ते म्हणे पुरे झाले आम्हाला, एवढे पुरे. 5-6 फोटो, 2 किंवा जास्त 10 फोटो, कोणी ज्याकडे पैसा आहे ना त्याने केला तर अल्बम, नाही तर कोण अल्बम करायचे, लग्नापुरते 2-3 फोटो काढून आमच्याकडे घ्यायचे. आणि
एक फोटो होता तो किती रुपयाला त्यावेळी मिळायचा? आम्ही पासपोर्ट फोटो जो ह्या कॅमेऱ्याने काढला मी ना, हं. तो मी 3 रुपयाने काढला. पहिला? पहिला फोटो हां. 3 रुपयाने सुरू होतं, 3 रुपयाने सुरू होतं. हां. 3 रुपयाने एक 3 फोटो. रुपयाला एक? नाही, हां. 3 फोटो. तीन. 3 फोटो 3 रुपये. म्हणजे 3 फोटो 3 रुपयाला, म्हणजे 1 रुपयाला 1 फोटो. नंतर मग हळूहळू मग 4 रुपये झाले, 5 रुपये झाले, 6 रुपये झाले. हं. 7 मध्ये हळूहळू असं वाढत गेलं नंतर आता. हां, हां. पण तुम्ही मगाशी उल्लेख केलेला तो म्हणजे राजवाड्यातले काही फोटो आहेत किंवा राजेसाहेबांचा सुद्धा तुम्ही फोटो काढलेला. आता कसं असतं, राजे म्हटले की एक भीती असते, आदरयुक्त भीती असते. तर तुम्हाला त्यांचा कसा काय कॉन्टॅक्ट मिळालेला? त्यांचा फोटो काढायचा हे जेव्हा तुम्हाला सांगितलं गेलं, तेव्हा तुम्ही काय नेमकी तयारी करून गेलेलात त्यावेळी? त्यावेळी मी ते माझे मित्र होते, दुभाषी ओळखतो मी. हं. ते स्वामी झाले हं. बाबल्या दुभाषी आहे ना, हां, त्याचे बरोबर. वडील ते सतीश दुभाषी होते. ते त्यांच्या घरी आम्ही जाऊन बसायचो आणि मग ते कधी ते आम्हाला राजवाडा घेऊन जायचे. चला माझ्याबरोबर म्हणून सांगायचे. आणि मग ते बसलो किंवा बोलता बोलता मग एकदा रायसाहेबांचा वाढदिवस केला होता मोठा हं. त्याच्या मित्रमंडळाने. त्यावेळी मी सगळी फोटोग्राफी केली होती. नंतर ती प्रभारावची पण फोटोग्राफी केली, ती राजवाडा आली ती. हं. तिने शिवरामराजेंना राखी वगैरे बांधली होती, हां. म्हणजे काँग्रेसची ती. त्यावेळी मी तिचे फोटो वगैरे काढलेले. आणि ह्या कॅमेऱ्यात मी बाळासाहेब ठाकरेंचे फोटो काढलेत हां. ह्या कॅमेऱ्याने. तुम्ही भेटलात प्रत्यक्ष बाळासाहेब ठाकरेंना? हो, मी त्यावेळी आता कसं होतं, जवळून फोटो काढायला लागायचं नाही. हां, बरोबर. आता कसं, आता लेन्स आहेत ना, आता लांबून तुम्ही फोटो काढला की नाही हां. तर चालू होता. पण आता कसं एवढे बोलता येत ना, मग एवढ्या अंतरानं फोटो मी काढलेत, अच्छा. जवळून फोटो काढले मी. हां, हां. ह्याच्यावर बाळा ठाकरेंचा फोटो मी काढला त्याच्यावरती. आणि त्यावेळी आपलं हे व्यासपीठ, हं. नाथपे व्यासपीठ होतं ना हां. तिकडे. आता ते कॉम्प्लेक्स झालं, इंदिरा गांधी कॉम्प्लेक्स. हं. तिकडे स्टेज होता आणि तिकडे सगळं ते सभागृह. त्यावेळी मी काढले होते. हं. आणि असे कोणकोणते राजकारणी असतील किंवा त्यावेळी हिरो हिरोईन पण कदाचित येत असतील? आणि असे काही ह्याच्या पण काढले, कोणाचे भाई सावंतवाडी आरोग्यमंत्री होते, हां. त्यांचे पण मी काढले फोटो सगळे. हां, हां. सगळे फोटो मी काढले त्यावेळी. हं. बरं, हे करत असताना घरातल्यांचा कसा सपोर्ट असायचा? कारण फोटो स्टुडिओ ही संकल्पनाच वेगळी होती. मग तुम्हाला कसं त्यांनी ॲक्सेप्ट केलं, बाबा तुम्ही हेच करिअर म्हणून निवडताय, तर काय घरातल्यांचं म्हणणं होतं त्यावेळी? काय नाही, काय सांगितलं, काय करता येतं कर म्हणून सांगितलं. हां. समजलं, काय नाही. आणि नंतर मी सुरूच केला धंदा आम्ही नंतर. हं. तेच तेव्हाची फोटोग्राफी आणि आताची फोटोग्राफी काय फरक जाणवतोय? खूप फरक जाणवता. आता तेव्हाचा म्हणजे की नाही, कसं गुपित होतं, कसं फोटो काढला की नाही की टेन्शन असायचं, कसा येतो, डोळे बंद केले की काय केलं असं वाटायचं त्यावेळी. म्हणजे फोटो हल्ला तर जरा हात असा हल्ला की नाही तरी फोटो फुकट जायचा. आणि त्यावेळी एकच फोटो काढायचा, कारण ह्याच्यात 12च फोटो घेऊ, 12 फोटो काढला परत निगेटिव्ह माझी फोटो घे. आणि त्यावेळी असं हे क्लिक करते, जरा जरी कॅमेरा हल्ला ना तरी फोटो हलायचा, पण तो व्यवस्थित बॅलन्स धरून टायमिंग ॲडजस्ट करून फोटो मारायचा. पण ही फ्लॅश होती ना, ही फ्लॅश पडायलाच पाहिजे असते. हां. आता सारखं नाही, फ्लॅश पडायला, ह्याला कोणती फ्लॅश पडायला पाहिजे ही. हां, मग तुमचा फोटो परफेक्ट घ्यायचा. बरोबर. हां, ही आहे ना, ह्याला इकडे जॉईन करावं लागेल असे. बरोबर. आणि हा फोकसचाच कॅमेरा डायरेक्ट नाही. हां, ते बघू शकता, तो कॅमेरा फोकस आहे, त्याला फोकस केल्याशिवाय तुम्हाला फोटो येणार नाही. कुठची वस्तू तुम्हाला 2 भाग करून टाकणार, हा माईक आहे ना 2 भाग करणार, मग तो एक जीव क्लिअर करून फोटो काढायचा. बरोबर. आणि तो तुमचा आत्मविश्वास पण त्याच्यावर बसला पाहिजे. हां, माझा फोकस क्लिअर आहे, माझा फोटो चांगला येणार. मग आणि नंतर मग तुम्ही क्लिक केला की नाही की ही फ्लॅश पडते तिकडे फटकून अशी, आणि मग तुमचा फोटो येतो तिकडे. पण दाखवतो तुम्हाला मी. हे 125 लावून ठेवलं आहे बघा. हे लावून स्पीड लावून ठेवलं, म्हणजे 35ला जो निगेटिव्ह होती, म्हणजे ही जी निगेटिव्ह होती ना, ह्याला की नाही 125 लावायचं लागेल इकडे, 125. आणि समजा आता तुमचं हे आहे, काय सांगा, मोठा ग्रुप असेल, खूप म्हणजे 50 लोकांचा ग्रुप असेल, तर मग हे 3.5 आहे ना, ते लावायचं लागेल. लहान ग्रुप असेल तर मग 5.6, एकदम असेल दोघांचं असेल 8. आणि उन्हात वगैरे गेलो ना तर मग 11, 16, 22 चालायचं. बरोबर. आणि फक्त लाईट बघून ते ॲडजस्ट करावं लागायचं त्यावेळी. नाहीतर सूर्य, काही लोक फोटो काढून आणायचे, आम्ही रोड काढायचे आणायचे. सूर्य इकडे उगवला, माणूस इकडे बसला आहे आणि तो तिकडनं फोटो काढतोय, यायचे नाहीत. कारण काय, ते सूर्याची हे ज्यावेळी आम्ही बटन दाबलं की तिकडनं जी सूर्याची किरणं होती ना, ती सगळी लेन्समधून आत जायची आणि संपूर्ण असं तुमचं व्हाईट कसं जाऊन जायचं. म्हणजे आली तर तुमची प्रतिकृती यायची, फोटो यायचा नाही. पण हा सूर्य इकडे, माणसं इकडे असली की नाही की ती बरोबर
त्याच्या तोंडावरती ऊन पडलं की तो फोटो क्लिअर यायचा. बरोबर. आता बघा, तुम्ही सांगत होता की एक दिवस पूर्ण जायचा, म्हणजे तुम्ही बेळगावला पाठवायचा, त्यावेळी ते धुवून वगैरे फोटो यायचे. पण आत्ता आम्ही बघतोय तुम्ही बोर्डसुद्धा लावला आहे बाहेर तुमच्या फोटो स्टुडिओच्या बाहेर, की अर्जंट फोटोसुद्धा तुम्हाला मिळतील. मग हा फरक नेमका काय आहे? आता कसं आहे, हा डिजिटल कॅमेरा आहे ना, आणि फोटो काढतो आम्ही, आणि हे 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 चिप आहे ना, त्यामध्ये मशीन आहे तिकडे, त्यात ढकलली की नाही की ते सगळं हे सगळं हे होतं, सगळे ते शब्द आहेत, आम्ही दाबले की तो पासपोर्ट आकार दाखवतो, दाबला की पासपोर्ट होऊन तयार होतो मग. आणि पहिल्यांदा खूप वेळ लागायचा. समजा एखाद्या वेळी अर्जंट फोटो काढला ना तर 2-3 तास लागायचे, कारण तो रोल न्यायचा, डार्कमध्ये कॅमेरा न्यायचा, ती तेवढे निगेटिव्ह जरा खाली थोडं कट करायची, आणि मग ती ते हळू काढून की डेव्हलप करायची. डेव्हलप म्हणजे एवढी की सांभाळ की नाही, एकदम म्हणजे असं लहान मुलाला सांभाळतात ना तर सांभाळलं, कारण ती कुठे लागता कामा नाही निगेटिव्ह. ते डिश होते, त्या डिशमध्ये घालायची ती, म्हणजे केमिकल, पाणी, काळोख, उजेड काय नाही, काही नसं काळोख, संपूर्ण काळोख, डार्क, त्यात ती घालायची. आणि ती आम्ही काय करतो, ह्या निगेटिव्ह आहे ना ती अशी ह्याची होती, ती आम्ही अशी करायची, अशी करायचो, अशी. आणि ह्याची होती ना, ह्याची ती कशी इकडनं सोडत जायची, इकडनं गुठळ्यात जायची, अशी ह्या हाताने सोडायची, ह्या हाताने ती जवळजवळ करायचं, पण राऊंड करायचं असं राऊंड, असं करून मग ते एक ठराविक टायमिंग लावायचो, 4 मिनटं 5 मिनटं. ते तेवढी झाली त्यानंतर आम्ही 4 मिनटाला किती काउंट पडतात, 1 2 3 4 तेवढे म्हणायचो, आणि मग ते करायचे. तिकडनं ती नंतर केमिकलमधनं पाण्यात घ्यायचो, पाण्यात घेतली की 2-3दा पाण्यात ती व्यवस्थित सोडून घेतली की नंतर मग आम्ही हायपोत ती ठेवली, हायपोत मग व्यवस्थित सोडून घ्यायच्या, नाहीतर मग ती हायपोत फिक्स नाही झाली ना तर मग त्याला काय व्हायचं, संपूर्ण की नाही व्हाईट डाग यायचे, आणि ती बाहेर आणली बघायला की समोर काळ होऊन जायचं. मग ते व्यवस्थित फिक्सिंग करून एक 5 मिनिटात ठेवावं लागायचं, म्हणजे हळूहळू व्यवस्थित असं करून की नाही ठेवायची, मग काय होतं. बरोबर. पण आताची जी फोटोग्राफी आहे तर त्यात कसा बदल तुम्हाला आता जाणवतोय? आता काय कोणी येतो, काय करतो, फोटो काढून जातो. आता काही नाही, कोणी फोटो काढायचे. आणि आता कसं आम्ही त्यावेळी ह्या कॅमेऱ्यावर म्हणा, ह्या कॅमेरा कुठच्याही कॅमेऱ्यावरती एकच फोटो काढायचा, ग्रुप एकच, किंवा क्लोजअप फोटो एकच. आता नाही, आता तुम्हाला बघाल ना एका फोटोचे 10-10 12-12 फोटो काढतात, पण ते त्यांना समजत नाही ह्या कॅमेऱ्याची कॅपॅसिटी लवकर संपणार, आणि घेणार तुम्ही एकच फोटो किंवा 2 घ्याल, 2 घेतले 8 फोटो तुमचे गेले, 8 फोटो घेतले की 8 फोटोची मेमोरी गेली. बरोबर. असं. आणि हा कॅमेरा होता नाही, हे कॅमेरे, हा FM3 आहे, FM3 निकॉन आहे तो. ह्याच्यात त्यावेळी मारायची गरज आम्हाला काळजी वाटायची, कारण बाबा निगेटिव्ह आहे, जास्त फोटो मला जास्त कमी फोटो मिळणार, म्हणून आम्ही एकच काढायचो फोटो. असं. आणि ह्याच्यात तुम्ही हवे तेवढे फोटो काढा. आता काय काढतात, हे डिजिटल आहे ना, 5-6 फोटो काढतात, पेन ड्राईव्हमध्ये घालतात, पाट्याला देऊन टाकतात, तुम्ही सिलेक्ट आणून द्या. कधी ह्यांना पार्टी येत नाही, कधी यांच्याकडे, ते कुठे मुंबईला जाऊन वगैरे की नाही प्रिंट सगळं करून घेतात, त्यांना सगळं मिळतं हातात. आणि आता काही फोटोग्राफ अशी केली सवयी फोटो आहे ना, की तुम्ही फोटो काढलेत की नाही की लगेच ते सिलेक्शनला येतात. सिलेक्शनला. आणि तुम्ही आता समजा मी बघितलं, माझ्याच घरातले काही फोटो काढले होते, मी नव्हतो त्यावेळी, 1165 फोटो काढले. 1165. आणि माझ्या पुतण्याने त्यावेळी झाले, त्याला 4-5 वर्ष होतील, त्यावेळी फक्त 360 फोटो घेतले. म्हणजे एवढ्या फोटोमधून फक्त तेवढे कमी फोटो तेवढे सिलेक्ट केले त्याने, फक्त केले, बाकी सगळं ते डिलीट. मग ते किती लॉस गेला तर त्याने बघायला पाहिजे किती गेलं ते. 700-800 फोटोचा लॉस गेला. असं. आणि आता प्रत्येक फोटोग्राफर तेच करतो, काय तर दाखवतो, घरी बोलवतो त्यांना, आणि सिलेक्ट करा तुम्ही सांगतो, दाखवतो, हे बघा, हे बघा, हे बघा. आम्ही पहिलंच पार्टीला इथे विचारतो किती काढायचे बुवा ते फोटो, 100 काढ, 10 एक्स्ट्रा झाले हरकत नाही, तेव्हा आम्ही काय तुम्हाला ॲडजस्ट करू शकतो. पण त्याने 100 सांगितले, पण 200-150 मी मुळीच काढणार नाही, कारण मला कॅमेऱ्याची काळजी आहे. बिघडला तर मला नाही, कमीत कमी 20,000 खर्च आला, समजलं पाहिजे. आणि मागे असं माझा कॅमेरा झाला, मला 18,000 रुपये खर्च आला. आणि तो इकडे होईल ना, तो हे डिजिटल कॅमेरा आहेत ना, इथे होत नाही, ते मुंबईशिवाय होणारच नाहीत. आणि ते आणि परत मुंबईला जाऊन 2 दिवस थांबायला पाहिजे, लगेच देत नाहीत ते. असं आहे. बरं. या कॅमेऱ्यांमध्ये तुमचा आवडता कॅमेरा कुठला सगळ्यात, जो तुम्हाला असा वाटतो की ह्याला मी जास्त जपले आणि हा माझा फेवरेट आहे असा? माझा सगळ्यात हा, आणि हा FM3.
ह्याच्यात माझ्याकडे माझ्यातल्या ह्याच्याकडे की नाही FM2 पण आहे, ह्याच्यात निकॉनच आहे आणि हा पण हे दोन्ही आणि ही फ्लॅश आणि ही एक फ्लॅश आणि ती तुम्हाला दाखवली ना मग अशी एक आहे. बरोबर. हे सगळे कॅमेरे तुम्ही कुठून घेतलेले? हे सगळे कॅमेरे मुंबईला मी घेतले. सगळे कॅमेरे आहेत ना सगळे मुंबईला घेतलेले मी. हा मी कॅमेरा 1800 रुपयाला घेतलेला. ही फ्लॅश मी 800 रुपयाला घेतलेली. हा मी 26,000ला घेतलेला. हा मी 15,000ला घेतलेला. हा मी 3,000ला घेतलेला. आणि ही फ्लॅश आहे ना ही मी 8,000ला घेतलेली. अच्छा. आणि आता जो तुमचा हा डिजिटल कॅमेरा म्हणून तुम्ही सांगताय तर त्याची किंमत काय आहे? मी 2009 मध्ये हा कॅमेरा घेतला. याची किंमत त्यावेळी 60,000 रुपये होती आणि फ्लॅश घेतली होती त्याची 20,000. ते दोन्ही मी फ्लॅश आणि घेतलं होतं 80,000ला मी दोन्ही घेतले होतं. बरं. आत्ता जो हे आपण रूम बघतोय तो हा डार्क रूम असायचा आणि या डार्क रूममध्ये इथे फोटो धुतले जायचे. त्याबाबत अधिक माहिती आपण यांच्याचकडून घेऊया. काका, हा रूम नेमका कसा असायचा त्यावेळी आणि ही मशीन काय होती? हा एनलार्जर होता आणि संपूर्ण काळोख होता. काळोख करायचं, संपूर्ण काळोखच, काळा कुट्ट अंधार. आणि इकडे एक टेबल घेऊन बसायचो. इकडे एक फक्त केमिकल डिश होती, इकडे पाणी डिश आणि इकडे हायपोचं भांडं होतं. आणि हे होतं ना याच्यात निगेटिव्ह बसवायचे अशी लांबच्या लांब असतो ना की सिंगल एक निगेटिव्ह असली की नाही तर अशी बसवायची. अशी बसवली की ही वायर तिकडे जोडलेली होती त्याला आणि मग लाईट हा इकडे बटन असणार कुठे त्यावर ती चालू बंद केला की नाही की ह्याच्यातनं लाईट पडायची खाली अशी आणि त्यात चित्र दिसायचं. एक मास्किंग बोर्ड म्हणतो, मास्किंग बोर्ड ठेवायचं मास्किंग बोर्ड आणि त्याच्यावर तुम्हाला साईजप्रमाणे की नाही ते फोटो लहान मोठे असे करायचे. आणि मग ह्याच्यातनं जे निगेटिव्ह चित्र इथे पडायचं ना ते क्लिअर करावं लागायचं. हे हा बटन आहे, हे असं आहे ना ते वरती खालती करून की नाही क्लिअर करायचं लागायचं. असं असतं समजलं. 5 फूट लहान आणि समजा एक मोठा फोटो असेल 12x18चा किंवा 10x12चा किंवा 6x8, 8x10 तर हे की नाही मशीन वरती घेता यायचं असं वरती वर जायचं ह्या एवढ्यापर्यंत जायचं असं समजलं. आणि मग तो मास्किंग बोर्ड ते ठेवायचं मग त्याच्यावरती प्रतिबिंब पडायचं. पण डायरेक्ट पेड नाही, त्याचा फोकस करावा लागेल. प्रत्येक निगेटिव्हचा फोकस. समजा आता 36 फोटो असले 36 फोटोचा फोकस आणि तो मग प्रिंट करावा लागायचं इथे असं. आणि किती वेळात हे सगळं तयार होऊन यायचं? नाही म्हटलं तरी याला कधी कधी 36 फोटो असले ना तरी 4-5 तास लागायचे प्रिंट करायला. तोपर्यंत इथे बसून तुम्हाला काम करावं लागायचं. काळोखात बसून की नाही काम करावं लागायचं. थोडक्यात एक किचकट प्रक्रिया होती असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. होय. पण हे कसं होतं कोणाला कसे फोटो काढतात ते माहित होतं. खूप जण आम्हाला दाखवा आम्हाला कसे काढतात दाखवायचे विचारायचे. फोटो कसे काढतात म्हणून कसे छापतात वगैरे विचारायचे. आता काय डायरेक्ट दिसतात कॅमेऱ्यात पण हे त्यावेळी ह्याचं होतं. म्हणजे हे मशीन त्यात तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचं म्हणून ठेवलंय मी ते टाकलं नाही. ते किती वर्ष झाली या मशीनला? ते मी 80 मध्ये घेतलं होतं तेव्हाच म्हणजे जेव्हा स्टुडिओ सुरू केला त्यावेळी घेतलेलं आहे माझं वर्ष. आता काय सांगा वापरत नसल्यामुळे आणि काय नसल्यामुळे ते गणलंय ते नाही काय फुसलं बिसलं की नाही तर स्वच्छ होणार. थोडक्यात हा म्हणजे 84-80 सालचा हा पूर्ण डार्क रूम आणि ही मशीन ज्यातूनच त्या निगेटिव्हला फोकसिंगचं जे काम केलं जायचं किंवा थोडक्यात आपल्याला जे फोटो बघायला मिळायचे त्यात महत्त्वाची भूमिका ही मशीनच बजावत असल्याचं सुद्धा त्यांनी आपल्याला सांगितलं. काका, शेवटचा प्रश्न तो म्हणजे अर्थातच आपल्या सगळ्यांनाही तो जाणवतोय दिसतोय खरं तर आणि तुम्ही सुद्धा अगदी सुरुवातीलाच त्याचा उल्लेख केला होता. तो म्हणजे आता सर्रास प्रत्येकाकडे मोबाईल आहे. ज्याला वाटेल तो तिथे जातो, फोटो काढतो आणि घरी येतो. पण या मोबाईलमध्ये आल्यामुळे मोबाईल प्रत्येकाच्या हातात आल्यामुळे फोटोवर म्हणजे फोटो स्टुडिओवर आणि फोटोग्राफरच्या सगळ्या अर्थव्यवस्थेवर काही परिणाम झाल्याचं तुम्हाला जाणवतं? खूप झाला म्हणजे खूपच झालेला आहे. जो तो काय करतो आता कोणा मोबाईलवरती फोटो काढून देतो आम्हाला प्रिंट द्या म्हणून सांगतो किंवा घरात समजा आता काही वाढदिवस असेल काय असेल तर आपण मोबाईलवरती काढतात. आणि प्रत्येकाच्या घरी लॅपटॉप आहे कॉम्प्युटर आहे ते सेव्ह करून ठेवतात. बरोबर. त्यामुळे आमचं बाकी सगळ्या स्टुडिओवाल्यांचं गिऱ्हाईक कमी झालं सगळ्यांचं. पहिल्यांदा इकडे यावंच लागेल प्रत्येकाला निगेटिव्ह असताना. आता नाही, आता मोबाईलवर काढता आणून देतात नाहीतर फोन करून सांगतात मी असा फोटो तुला पाठवला मला प्रिंट करून दे, आम्ही मग त्याला प्रिंट करून देतो.
पण जर हे बदल आपल्याला घडवायचे असतील, पुन्हा एकदा फोटो स्टुडिओना ऊर्जितावस्था आणायची असेल तर काय नेमकं त्याला करायचं? एकच पर्याय, निगेटिव्ह यायला पाहिजे. निगेटिव्ह आले तरच सगळं हे होणार, नाहीतर नाही येणार. कारण आता जे आहेत ना, त्यांना कोणालाही निगेटिव्ह रोल भरता येणार नाही, रोल काढता येणार नाहीत. आणि काय करायचं, डेव्हलपमेंट पेंटिंग काही समजणार नाही, ब्लॅक अँड व्हाईट असतात. समजलं, ते रोल आला तरच खायचं नाही, आता पुढे आता काय नाही होणार. बरोबर. आणि शेवटचं ते म्हणजे आता काय आवाहन कराल जे नवीन फोटोग्राफर येत आहेत? तुम्ही मगासपासून बऱ्याच गोष्टी सांगितल्यात, म्हणजे जसं की बरेच फोटो काढले जातात पण सिलेक्ट थोडेच केले जातात. मग अशा फोटोग्राफरना म्हणजे ती मेहनत असते, एक फोटो जरी काढायचा झाला तर तो क्षण अचूक टिपणं, त्यातले बारकावे दाखवणं हे फार गरजेचं असतं. आणि तो फोटोग्राफर अगदी दिवसभर उभा राहून संध्याकाळपर्यंत ती मेहनत घेत असतो. तर अशांना तुम्ही आता काय सांगाल, काय आवाहन कराल? त्या जो फोटो काढायचो की नाही त्याला समजलं पाहिजे मी वसंत इकडे उभा आहे. आणि कसं ते ऑर्डर मिळाली खुश. आणि त्यांचे आईवडील काय करतात, इकडे तिकडे कुठेतरी त्यांची जमीन असते किंवा आईवडील पेन्शन असले की त्यांना एक कॅमेरा वगैरे घेऊन देतात, मग ते फोटोग्राफी सुरू करतात. पण ते आपल्याला किती पैसे मिळतात, किती लॉस जातो हे कधी बघत नाहीत. समजा मी 15,000 सांगितले ना, तो दुसऱ्याकडे गेला की तो 12,000 सांगतो, तो तिसरा सांगतो मी 8,000 करतो, कोण सांगतो 7,000 करतो. आणि असे कॉम्पिटिशन खाली दर घालून ते करतात. पण सगळ्यांनी एकच दर ठेवायला पाहिजे. कारण ते कॅमेऱ्याचं आणि तुम्ही उभे राहणार, फ्लॅश सगळं ते बघितलं ना, त्यांना परवडणार नाही ते मुळेच डिजिटलला. आणि आम्ही आता बेळगावला येतो ना, आम्हाला GST भरून ते बिलं येतात, GST सगळं भरून आम्ही बघतो, सगळं ओके करून देणार. नाही काय. धन्यवाद काका. खरं तर म्हणजे कसं आता मी सांगितले मागं फोटोग्राफी मुद्दाम निरीक्षण करा तुम्ही की लग्नाला फोटोग्राफर जुना असला तर तो काय करत सांगत नाही काय, तो आपणच काम करत जातो जुना फोटोग्राफर. आणि हे नवीन जे आले ना, नवीन जे शिकून कुठे एकामेकाच्या डिजिटल कॅमेरा घेतला, ते मुद्दाम बघा. लग्नाला असले, कुठं समारंभाला असले किंवा कोणा शाल घातली तर शाल घालताना केलं तर फोटो घेणार नाही. किंवा गुच्छ देताना असं फोटो कसं असतं, एकामेकावर त्यांची नजर असते, ते बघणं. ते गुच्छ देणार नारळ जा इकडे बघा आणि मग तो फोटो काढतो. आम्ही काय म्हणतो, डायरेक्ट तो फोटो काढ. तो त्याचं चेहऱ्यावरचं स्माईल, हास्य सगळं असतं की नाही, ते बरं येतं. लग्नाला पण बघा, मी होमाच्या वेळी किंवा इतर वेळी हार घालताना पण हार घालतो इकडे आणि हार घालून धरा म्हणतो, एक हात वरती एक हात खालती, बघा इकडे, मग दोघांना तिकडे बघायचं आणि मग फोटो काढायचा. तेच काढतात. पण आम्ही कसं करत नाही, डायरेक्ट मी माळ घातल्यानंतर ते ॲटोमॅटिक हात बरोबर खाली येतात, त्यावेळी आम्ही फोटो काढतो. आणि समजा हे बांधतात, कंकण बांधतात, हळकून बांधतात ना, त्यावेळी पण आम्ही बांधताना त्यांचे जे हावभाव असतात, चेहऱ्यावरती जे असतं की नाही, ते त्यावेळी तो मारायचा असतो. हे काय करता असं नाही करत, सगळं मुद्दाम निरीक्षण करा. हे बांधून झालं तो थांबतात, बांधून झालं की एक दोरा इकडे एक दोरा तिकडे असा करून फोटो काढणं. ते काय करतं आम्हाला माहीत नाही, समजा. पण हे जे बांधताना जे हास्य असतं ना, ते मिळत नाही. किंवा मग मंगळसूत्र घातलं की त्याच्यावर खायचं पान आणून देणार आणि ते खायचं पान ठेवणार, त्याच्यावर डवल्या ठेवणार, मग फोटो काढणार. की त्यात नवीन फोटोग्राफ आपण कला केलेली आहे, समजलं. धन्यवाद काका, तुम्ही महत्त्वाची माहिती दिलीत. म्हणजे हे वेगवेगळे आम्हाला फोटो कॅमेरेसुद्धा दाखवलेत आणि कसा बदल झाला आहे या सगळ्यांमध्ये त्याविषयी अगदी सुंदर माहिती दिलात, त्याबद्दल तुमचंही आभार. तर हे होते ओंकार फोटो स्टुडिओचे मालक भूपेंद्र सावंत काका. अगदी बऱ्याच वर्ष जुना हा त्यांचा फोटो स्टुडिओ आहे. काळ बदलत गेला, मात्र त्यांनी काळाबरोबर स्वतःलाही बदललं, मात्र खंत मात्र त्यांनी व्यक्त केली आहे, तो जुना काळ आणि आताचा काळ. आणि फोटोग्राफरनं सुद्धा त्यांनी महत्त्वाची मार्गदर्शन केलेलं आहे, सल्लासुद्धा दिलेला आहे. पण एक मात्र गोष्ट त्यांच्या बोलण्यातून आपल्याला जाणवली, काळ कितीही बदलला, तुमचे फोटो तुम्ही अगदी कॅमेऱ्यात म्हणजे स्वतःचा कॅमेरा घेतला किंवा तुम्ही मोबाईलमध्ये जरी काढला, तरी फोटो स्टुडिओमध्ये येऊन जो फोटो घेण्याची मजा आहे ना, ती मात्र औरच आहे. कॅमेरामन प्रसाद कदमसह जुईली पांगम, कोकण साद लाईव्ह, सावंतवाडी.